नाही समीर, हे भाऊजी करणं शक्यच नाही. सासूबाई हो त्याच ऑफिस मधून मिळालंय हे त्याला. अग म्हणजे तर नक्कीच हे दुसरं कोणीतरी केलंय. आणि भाऊजी असं कसं करतील ग? आणि मुळात तुम्ही दोघंही विसरताय, हे सगळं जेव्हा घडलं तेव्हा भाऊजी इथे नव्हतेच, ते नाशिकला होते. आई अगं अशी कामं करायला स्वतः जातीने हजर असलंच पाहिजे असं नसतं. अरे एवढं कळतं मला समीर, पण एक लक्षात घे, माझा जेवढा तुझ्यावर विश्वास आहे तेवढाच विश्वास भाऊजींवर आहे. ते असं काही करणार नाही. बघ हे सगळं काय आहे ना, त्या प्रकरणाचा छडा मी लावते. तू फक्त जा आणि त्यांची माफी माग. मी त्यांची माफी मागणार नाही म्हणजे नाही. थांब. सासूबाईंचा घरात साऱ्या सीतरारा, त्यांच्या हुकमाने पूर्व दिशेचा वारा. देवघरातील सवयी जणू तुझी चलत सासू, डोळ्यांमध्ये माया आणि कोठांवर हासू. राजन मर्दिया दोघेची फुलव तुझे घर तू, लागे सुखाची चाहूल सखी गड्डा पुढचं पाऊल. जोपर्यंत तू भाऊजींची माफी मागत नाहीस तोपर्यंत मला आई म्हणून हाक मारायची नाही. कळलं? काय बोलून बसला, सहन होणार आहे का तुम्हाला? अगं पण तो पण माझा अंतच पाहतो ना. सासूबाई मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय, म्हणजे मला असं वाटतं की हे सगळं रूपाताईनेच केलंय.